शुक्रवार. दिव्याच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. नॉनव्हेज डिश, मालवणी डिश आहे. सध्या मालवणात कैऱ्या भरपूर आहेत आणि कैऱ्या कशा कशा कुठे कुठे जेवणात वगैरे वापरतात ते मी तुम्हाला हळूहळू दाखवते आहे. आज आपण कोलंबीचं तिखलं बघतो आहोत. हे अंगाबरोबरच असतं, पण मी थोडंसं भाताबरोबर खाण्यासाठी पातळ करते. ॲक्च्युली तिखलं हा वेगळा प्रकार आहे आणि हे रस्साच आहे हा प्रॉन्सचा, पण हा थोडा वेगळा आहे. म्हणजे थोडं घट्ट आहे. भाकरी बरोबर खाता येईल आणि राईस बरोबर पण खाता येईल. आपण कोलंबीचं तिखलं म्हणूया किंवा कोलंबी रस्सा म्हणूया, मालवणी स्टाईल. ह्याच्यामध्ये आता मी ही वाटीभर कोलंबी घेतली. वाटीभर नाही आहे, थोडी कमी आहे. आणि ह्याच्यामध्ये बटाटा पण घालतात. म्हणजे जर कोलंबीचं म्हणजे तोंडी लावायला जर वाढवायचं असेल तर बटाटा एक घालू शकता तुम्ही. म्हणून कोकणात बोलतात ना, थोड्या ह्याच्यात भरपूर बनवून आपण पोटं भरू शकतो, म्हणजे जेवू शकतो, बऱ्याच जणांना जेवण घालू शकतो. ते खरं आहे. ह्याच्यामध्ये वांगही घालू शकता, त्याची पण अप्रतिम टेस्ट लागते. मी सध्या सिंपल प्रॉन्सचं दाखवते. हे मिक्स आपण नंतर एक एक बघणार आहोत. म्हणजे ह्याच्यामध्ये खूप असे व्हेरिएशन्स आहेत कोकणामध्ये. बरंच काय काय फणसाच्या गोट्या घालतात, म्हणजे खूप काय काय असं छान छान घालून मस्त मस्त बनवलं जातं. हे मिरची आणि हे मी तुम्हाला दाखवते. 1 तास अगोदर भिजत घातलंय. कसं ते मी दाखवते. मिरची आहे ते भिजत घालताना ते प्रमाण तुम्हाला सांगते. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी तुम्हाला प्रमाण देते. कढीपत्ता भरपूर घ्या. कढीपत्त्याचा एक प्रॉन्स कढीला फ्लेवर जो येतो, कोणत्याही फिश कढीला कढीपत्त्याचा एक अप्रतिम फ्लेवर येतो. आपण खोबरेल तेलात बनवणार आहोत. मालवणामध्ये स्पेशली नारळ भरपूर असल्यामुळे फिश सगळेच जेवण खोबरेल तेलात बनतं, पण फिश खोबरेल तेलात बनवून खाऊन बघा. अप्रतिम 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 लागतो. हे 7-8 लसूण पाकळ्या आहेत. अर्धा इंच आलं आहे. आलं ऑप्शनल आहे, घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. ही कैरी छोटी कैरी किसून मी 1 चमचाभर कैरी घेतली आहे आंबटचा चटका येण्यासाठी. आणि हळद आहे, मीठ आहे, कोथिंबीर बारीक गार्निशिंगसाठी. ओलं खोबरं अर्धी वाटी किसून घेतलंय. ओल्या खोबऱ्याशिवाय कोकणातले काही प्रकार होणारच नाही, पण ॲक्च्युली तिखल्यामध्ये खोबरं वापरत नाही आहे, असंच डायरेक्ट बनवतात. आपण बघू ते सुद्धा. त्याला थोडी मोठी कोलंबी पाहिजे, मग ते छान लागतं. ही मला छोटी मिळाली मार्केटमध्ये आणि साफ करताना दम निघाला, कारण कोलंबी असते भरपूर आणि मग ती साफ केल्यावर एवढीशी होते. तर ठीक आहे, हे 2 माणसांपुरतं आहे. आता आपण तयारीला घेऊया. पहिलं वाटण वाटायचं. तर हे आपलं वाटून 5 बेडगी मिरची 1 तास आधी आपण भिजत घालायचे, म्हणजे वाटण चांगले वाटली जाते मऊ. आणि थोडं तिखटसाठी, ह्याला रंग पण असते, तिखट पण असते, पण थोडं तिखट आम्हाला जास्त लागतं. तर ही लवंगी मिरची, ही ऑप्शनल आहे. तुम्हाला हवी तर घ्या, नाही तर ह्याच्यातल्याच 2 मिरच्या वाढवल्या ना बेडगी तरी तिखट छान होतं. तर लवंगी असेल तर घ्या, नसली तरी चालेल. कोकणात लवंगी एवढी नाहीच वापरत, हीच वापरतात बेडगी मिरची. ह्याच्याबरोबर आपल्याला आता धने 1 चमचा भिजत घालायचं, अर्धा चमचा बडीशेप आणि त्रिफळं जर तुमच्याकडे घरात अवेलेबल असतील 6-7 त्रिफळं. मार्केटमध्ये सगळीकडे मिळतात, कोकणात तर मिळतातच, झाडच असतात त्याची भरपूर. एक 6-7 त्रिफळं बस. आता हे आपल्याला 1 तास चांगलं भिजवून घ्यायचं. आपलं वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये खोबरं काय काय मिक्स करणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. मिक्सरमध्ये मिरची पावडर करून घेतलेली, तोच मिक्सर मी घेतलाय. ओलं खोबरं, ह्याच्यामध्ये कांदा अजिबात वापरत नाही. मालवणात मुळात खोबरं भरपूर असल्यामुळे, नारळ भरपूर असल्यामुळे कांदा वगैरे असा वापरत नाही. कांद्याने चव येते, पण प्रॉन्समध्ये कांदा नाही वापरला तर अजून छान लागतं, म्हणजे प्रॉन्सची चव. हे मिरच्या आपलं भिजत घातलेलं, हे सगळं असं छान पाणी गाळून आपल्याला घ्यायचं आहे. पाणी मी गाळून घेते. पाणी काढून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद आहे ना, ही साधारण अर्धा चमचा हळद, किसलेली कैरी 1 चमचा घेतली आहे. आंबट जास्त आवडत असेल तर जास्त घ्या. आलं लसूण आणि मीठ आपण ह्याच्यातच
थोडं घालतो, नंतर चवीनुसार चव घेऊन आपण ॲड करू शकतो बस. आणि कोथिंबीर चिरून ठेवले, त्याच्यातली थोडी कोथिंबीर आपण वाटणात घालणार आहोत आणि बाकी आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. आता हे छान मऊ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मस्त वाटण आपलं रेडी झालं आहे मऊ. आता आपण पुढची तयारी करूया. ह्याच्यामध्ये फोडणी काहीच नाही, कढीपत्ता घालणार आहोत आपण आणि खोबरेल तेलामध्ये. तर आपलं पुढचं घेऊया तयारी करायला. झालं तयारी, काहीच नाही, आता डायरेक्ट बनवायचं. सोपं आणि सिंपल, झटपट होणार आहे. प्रॉन्स स्वच्छ धुवून मधला दोरा काढून घ्या, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तेल चांगलं तापलंय, कढीपत्ता टाकायचा. वाटण चांगलं थोडं परतून मग नंतर आपण मिक्सर घेऊन त्याच्यात पाणी ॲड करू. हे जास्त पातळ नाही करणार आहोत आपण, थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करू. आपण पाणी ॲड करू. हे छान उकळवून घेऊया 2 ते 3 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती. रंग बघा काय मस्त आला ना. हे तुम्ही पातळ पण करू शकता. पातळ केलं तर कोलंबीचं सार, मालवणी सार तयार होईल. पण आपल्याला तिखलं करायचंय, घट्ट, चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाण्यासाठी, राईस बरोबरही खाता येतं. त्याला उकळी येऊ दे चांगली. साधारण 2 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती उकळवून घेतलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण प्रॉन्स ॲड करणार आहोत आणि थोडं अजून मीठ ॲड करणार आहोत. वाटणात ऑलरेडी मीठ घातलेलं, पण अजून थोडं कमी आहे. टेस्ट करून बघितली मी ग्रेव्ही आणि आपलं तयार आहे प्रॉन्सचं तिखलं. आता याच्यात आपण प्रॉन्स सोडूया. कोलंबी पटकन शिजते. टाकल्यानंतर साधारण अर्धा सेकंड, 1 सेकंड किंवा अर्धा मिनिट एक वाफ येऊ द्यायची झाकण ठेवून आणि मग कोथिंबीर गार्निशिंग झालं आपलं कोलंबीचं तिखलं. थोडं मीठ चवीपुरतं आणि आता झाकण ठेवून एक वाफ घ्यायची, फक्त अर्धा सेकंड. मस्त एक वाफ आली आहे. आता आपण झाकण काढून कोथिंबीर गार्निशिंग करूया. आपलं तिखलं तयार आहे. हे बघा प्रॉन्स छान शिजले आहेत. शिजले ना की पांढरे होतात आणि जास्त शिजवले की रबरासारखे होतात. कोणताही फिश जास्त शिजवला की तो वातड होणार, रबरासारखा, आणि बेचव होतो आतलं मॉइश्चर गेल्यामुळे. बस आता गार्निशिंग आपलं नेहमीप्रमाणे भरपूर कोथिंबीर, गरमी आहे, कढीपत्ता, कोथिंबीर जेवणातनं भरपूर खा. मुलं खात नाहीत, मग असं काहीतरी ॲड करायचं. ॲक्च्युली कच्चं कोथिंबीर खाल्ली तर खूप छान आहे प्रकृतीसाठी. आपलं कोलंबीचं तिखलं तयार आहे. राईस बरोबर खाऊ शकता तुम्ही, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, अगदीच काहीच नसेल तर पावाबरोबरही छान लागतं. खरंच करून बघा. टेस्टी मालवणी कोलंबीचं तिखलं कैरी घालून.